नमस्कार, मी रेश्मा डोळे, पुणे। प्रेरणा क्रिएशन आयोजित ऑनलाइन कवी संमेलनात मी एक स्वरचित कविता सादर करते। कवितेचं नाव आहे रात्र। कविता सादर करण्यापूर्वी कवितेविषयी थोडंसं। काही वेळेला आपल्या मनात निरर्थक विचार येत असतात। विचार मनाचा ताबा घेतात। वारुळातून मुंग्या जशा बाहेर पडाव्यात भरभर, त्याप्रमाणे हे विचार एका मागोमाग एक येत असतात। हे विचार निरर्थक आहेत हे आपल्याला ठाऊक असतं, परंतु ते थांबवणं आपल्या हातात नक्कीच नसतं। ही वेळ समजा रात्रीची असेल, रात्रीच्या वेळी समजा हे विचार मनात यायला सुरुवात झाली, तर ती वेळ नक्कीच हतबल करणारी असते, अस्वस्थ करणारी असते। अशा वेळेला सर्वोसर्वा देवाचाच विचार करून तो सगळं नीट करेल, तो सगळं सांभाळून घेईल, त्याच्यावरती विश्वास दाखवून सगळं काही ठीक होईल अशी मनाची आपण एक समजूत घालत असतो। अशी एक वेळ माझ्यावर एका रात्री आली। मनात विचारांचं कापूर माजायला लागलं, एका मागोमाग एक निरर्थक विचार यायला लागले आणि त्याच वेळेला या काही ओळी मला सुचल्या, त्या तुमच्या समोर मी सादर करते। कवितेचं नाव आहे रात्र। वेळ झाली निजायची, निज काही येत नाही। वेळ झाली निजायची, निज काही येत नाही। मनातल्या विचारांना जागे व्हायची चाले घाई। वेळ झाली निजायची, निज काही येत नाही। मनातल्या विचारांना जागे व्हायची चाले घाई। रात्र हलकेच येते, रात्र हलकेच येते, पाऊल न वाजवता। रात्र हलकेच येते, पाऊल न वाजवता। विचारांची वीण उसवत, जाग राही सोबतीला। विचारांची वीण उसवत, जाग राही सोबतीला। हाय हाय रे मना, हाय हाय रे मना, गा विचारांना अंगाई। हाय हाय रे मना, गा विचारांना अंगाई। खेळ विचारांना खेळायची, सांग ही वेळ नाही। खेळ विचारांना खेळायची, सांग ही वेळ नाही। येणारे विचार आपण थांबवू शकत नसतो, त्याच वेळेला देवाचं स्मरण करून आपण मनाला शांत करू शकत असतो। नको तळमळ मनाची, नको तळमळ मनाची, ठेव भरवसा त्याचा। नको तळमळ मनाची, ठेव भरवसा त्याचा। नको काळजी फुकाची, तो आहे सांभाळाया। नको काळजी फुकाची, तो आहे सांभाळाया। वेळ झाली निजायची, निज काही येत नाही। मनातल्या विचारांना जागे व्हायची चाले घाई, जागे व्हायची चाले घाई। धन्यवाद।